हाय मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुंडगेकर आणि तुमचं स्वागत आहे माझा मँगो किचन या यूट्यूब चॅनलवर. आज आपण गोव्यात आहोत, गोव्यातला पहिला दिवस. तर मी ज्या रेस्टॉरंटमध्ये राहिलो ते पहिलं तुम्हाला दाखवतो. 4 स्टार प्रॉपर्टी आहे माझ्या अपोजिट साईडला. हे बघा, रिओ बुटीक म्हणून. ह्याची 5 स्टार प्रॉपर्टी पण आहे इथे आजूबाजूला. खूप स्वस्तामध्ये डील भेटलेली आहे. मला ही जी डील भेटली ती 1700 रुपये पर डे आहे. मी 2 दिवस राहतो आहे, तर खरंच खूप स्वस्तात भेटलेली आहे. बघूया आतमध्ये त्यांचं रेस्टॉरंट आणि त्यांची रूम कशी आहेत त्या. चला तर. त्यांचा स्पेशल मेन्यू आहे प्रॉन बिर्याणीचा 340 प्लस GST. यांच्या समोरच्या बाजूला डेस्क आहे. इथे रेस्टॉरंट आहे प्लस बार, तो आपण बघूया. त्यांचा बार आहे, हा डिस्प्ले लावलेला आहे त्यांनी. या साईडला असं रेस्टॉरंट आहे. आता पुढे जाऊन आपण रूम बघूया. हा रूम आहे 107. या बाजूला टॉयलेट आहे. हा बघा, हा असा स्नॅक्स वगैरे सगळं ठेवलेलं आहे. बार आहे अशा पद्धतीने. तिघांसाठी एकदम मस्त आहे. हा व्ह्यू आहे समोरचा. खालीच पूल दाखवलेला आहे. हा बघा, पूल आहे खाली. छान प्रॉपर्टी आहे. हा टॉयलेट आहे. मस्त आहे. ब्रेड ऑमलेट, सनी साइड अप. तू काय मागवलंय? तुला थोडंसं बरं मॅगी. हे बघा, पुढे लिहिले रेस मेगोस फोर्ट. तिकडे जातो आपण आता. पुढे बघूया रेस मेगोस फोर्ट कसा आहे तो. पुढे तिकीट काढायचं आणि मग पुढे जायचं आहे. माझी तिकीट तुला फ्री आहे ना? आमची तिकीट आहे बघा, अशी तिकीट आहे. हे बाजूलाच लागून चर्च आहे. वरच्या साईडला जातो आपण. थोडं चढावं लागणार आहे, तरी 5-10 मिनटं जातील पुढे चढायला. ही एंट्रन्स आहे, फर्स्ट एंट्रन्स. ब्रिज द गेट. अच्छा वलरी, समजलं. ह्याच्या आत या साईडला एक गेट आहे. तुम्हाला व्ह्यू दाखवतो तिकडनं. समुद्राचा व्ह्यू आहे एका बाजूने. जबरदस्त आहे. त्या साईडला तोफ आहेत. पहिले ही साईड बघूया.
इथून वर चढायचं आहे. असं वरून आहे तरी अर्धा गोवा दिसतं याच्यामध्ये. गोवा खाली पोर्टवरनं डायरेक्ट सी व्ह्यू आहे. जबरदस्त, मस्त मस्त. ही फ्रीडम फायटरची लिस्ट आहे गोव्याची. ते पेंटिंग्स आहेत आतमध्ये. जुने पेंटिंग्स आहेत. टेम्पल इन टोकियो 2000 मध्ये काढलेले आहे. कमिंग ऑफ द पोर्तुगाल 1982. खरंच छान पेंटिंग्स आहेत. त्यातले कलरफुल पेंटिंग तुम्हाला दाखवतो. हे बघा एक मोठं पेंटिंग आहे, कलरफुल आहे, जबरदस्त. 1987ला काढलेलं आहे. बघा हे फॅन्स पण जुने आहेत, प्लस वर वुडन आहे सगळं सर्व. तोफा आहे. हा बघा इथे क्राऊन दाखवलेलं आहे. हे क्राऊन आहे, लिहिलेलं आहे 31/3/1914. एवढी जुनी तोफ आहे. अशा तिथे खूप तोफा आहेत. इथेच 3 आहेत, त्या साईडला 3-4 आहेत. झालं आता परतीचा प्रवास. हा फोर्ट कंप्लीट झाला आहे. आता जेवणासाठी आम्ही पंजिममध्ये जातो ना. असं आतमध्ये गल्लीत यावं लागतं. वर लिहिले बघा विवा पंजिम रेस्टॉरंट. बघूया आतमध्ये कसं येतं. आम्ही या रेस्टॉरंटला आता परत 10 ते 12 वर्षानंतर आलेलो आहे. हा AC आहे या साईडचा. वरच्या साईडला पण त्यांचे सिटिंग्स आहेत. तर आपण जिथे बसलो आहे तेच दाखवूया. तरी आपण काय काय ऑर्डर दिली आता. चोनक इकडचं फेमस हे फिश. चोनक रवा फ्राय, स्क्विड चिली. हां मायक्रेल फर्स्ट स्क्विड चिली आलेली आहे, जबरदस्त. ही बघा सेकंड डिश चोनक आलेली आहे, रवा फ्राय. बघा प्रॉन्स करी आलेली आहे, उकडा राईस आलेला आहे, मायक्रेल रिचादो आलेला आहे. हा तुम्हाला नीट दाखवतो मी. हा बघा असा. वल्लरी नाटकं करते खायला आणि खाते नाही म्हणून. काय ते ब्ल्यू लगून काय पिल्लू सांग. कसं टेस्ट. मस्त आहे. मस्त.
मजा येईल. बरं पूर्ण घ्या. राईस टेस्ट कर. हा प्रॉन्स राईस आहे. मस्त टेस्ट आहे. ऑथेंटिक फ्लेवर ना. काय ते एक्झॅक्टली? बांगडा. तुझ्या आतमध्ये पण मसाला आहे. ओके. रिचादू जबरदस्त. कॉन्टॅक्ट नंबर वगैरे. ही बाहेरची बाजू आहे. लेफ्ट हँड साईडला ते पंजिमचं चर्च आहे. हे बघा या साईडनी यायचं आहे. हा कांडोलीम बीच आहे. बागाने कलंगूटपेक्षा खूप भारी आहे. खूप चांगलं आहे. जास्त गर्दी नाही. मस्त. जरा बरं वाटलं इथे. नाही तर बागाने कलंगूटला एवढी गर्दी असते की बोलून सोय नाही. म्हणजे ह्याच्या तरी 50-60 पट असेल. ठीक आहे असो. इथे बाहेर तर काय शॅक्स वगैरे नाही आहेत. पण येताना तुम्हाला मका, पायनॅपल, काकडी, कैरी ह्या सगळ्या गोष्टी भेटतात. एन्जॉय करा कांडोलीम बीच. ये एक दे देना स्वीट कॉर्न. और क्या है दूसरा? ये क्या है? ये पाइनएप्पल है. एक पाइनएप्पल और एक काकड़ी. काकड़ी, एक पाइनएप्पल. हाँ उसमें क्या मसाला मार के देगा? हाँ. नहीं तो ये वाटरमेलन है ना, तो काकड़ी मत दे, वाटरमेलन दे. हल्का हल्का मार. हेलो भैया क्या चाहिए? ओ भैया क्या चाहिए बोलो. पाइनएप्पल नीचे गिर गया रे. हाँ भैया आजा आजा. स्वीट कॉर्न भुट्टा भुट्टा जा मसाला भुट्टा. हाँ ना आजा. स्वीट कॉर्न. टिश्यू पेपर मिलेगा ना? टिश्यू पेपर और क्या बोला? आजा आजा. 3 आइटम. एक कॉर्न बोला है ना? हो गया. 3 आइटम आपण घेतलेले आहेत. स्वीट कॉर्न, वाटरमेलन, पाइनएप्पल. एक बनाना नया मेरे लिए. हाँ वो डाला तो भी चलेगा. 50 रुपीज. चलो थँक्यू. हे आता डिनरसाठी आम्ही आलेलो आहोत. तर हे काफ्रेल म्हणून रेस्टॉरंट आहे. हे रेस्टॉरंट बरोबर KFCच्या अपोजिट साईडला आहे. नीलम हॉटेल आहे. नीलम हॉटेलच्या बरोबर अपोजिट साईडला. फर्स्ट तर इकडे KFCच्या समोर. तर बघूया चिकन काफ्रेल कसं लागतं ते. मला पण टेस्ट करायचं. त्यांचा मेनू पण बघूया आणि हॉटेल कसं आहे ते पण कळेल आपल्याला.
हे बघा बाजूला खिडकी आहे आणि समोर बघा KFC दिसतंय. तर पहिल्याच टेबलला बसलोय मी. मॅच चालू आहे तर मला काय मॅचमध्ये इंटरेस्ट नाही. तर आता आपण चिकन काफ्रियल आणि प्रॉन्स सागुतिक मागवलेलं आहे, त्यासोबत लच्छा पराठा मागवलेला आहे. तर आपण ते टेस्ट करणार आहे. बघूया कसं लागतं ते. हे बघा फर्स्ट चिकन काफ्रियल आलेलं आहे. एक पूर्ण लेग पीस आहे, ग्रीन कलरमध्ये आहे, थोडं हलकं स्पायसी असेल माझ्यामध्ये. त्यानंतर प्रॉन्स सागुतिक आलं आहे, एकदम घट्ट ग्रेव्हीमध्ये. हे बघा. तर आता आणि त्याच्यानंतर आम्हाला हा लच्छा पराठा दिलेला आहे. जेवण तर बघून खूप टेस्टी वाटतंय. चालू करूया आपण. आता आपण सर्व करूया. लेग पीस प्रियाला देतोय मी, प्लस ग्रेव्ही घ्यायची आहे. तर त्यासोबत ग्रेव्ही, त्याच्यानंतर प्रॉन्स, चालू करूया. प्रिया तू मला हे सांग, काफ्रेल खाऊन सांग लच्छा पराठा कसा आहे. टेस्ट कशी आहे? चांगली आहे. कसं लागतं? तिखट आहे हलकं? मीडियम आहे. जबरदस्त. आता मी प्रॉन्स आणि ते दोन्ही पण टेस्ट करतो. पहिले तर वाढून घेतो. हे बघा. नंतर पाहिजे तेवढं आपण हे घेऊ, प्लस प्रॉन्स. गोव्याची लोकल डिश आहे, त्यासाठी मी मागवलेली आहे. खरंच खूप छान लागली. टेस्ट एकदम जबरदस्त आहे. मच्छी खाऊन कंटाळलेलो, त्यासाठी हे मागवलेलं आहे. प्रॉन्सची टेस्ट बघूया. प्रॉन्स सागुतिक आहे. प्रॉन्स सागुतिक हलकं तिखट आहे, पण टेस्ट एकदम चांगली आहे. चला आता मी फूड एन्जॉय करतो. आपल्यासमोर हॉटेलचे मालक आहेत. तर सर तुम्ही तुमचं नाव सांगाल? माझं नाव अमित राऊत. ओके, अमित राऊत. आपल्या हॉटेलचं नाव काय आहे? हॉटेलचं नाव काफ्रियल. हे कलंगोटी ते बरोबर KFC ऑपोजिट. KFC अपोजिट आहे. टेस्ट एकदम जबरदस्त आहे. तर माझ्याप्रमाणे तर 5 स्टार आहेत. मजा आली खूप खाऊन. थँक्यू. गुगल रिव्ह्यू द्या मला. नक्की. तर मित्रांनो आपण चिकन काफ्रेल खाल्लेलं आहे. जबरदस्त टेस्ट होती. मालकासोबत पण बोललेलो आहोत. तर अशा तऱ्हेने हा व्हिडिओ जबरदस्त बनलेला आहे. प्लस या हॉटेलला 5 स्टार आहे माझ्याकडनं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. थँक्यू.